पावसाळीचे स्पेशल मरवळा पानं ब्रुकर मात्र जेवचे पात्राड केला मणकेची या पानांतू लायक पोडी करू जाता हंग होड पानाने सान पानं सेपरेट केला त्याची मागशीचे वेंटने नार काणू धुवून घेव्या अर्ध ग्लास तांदूळ धुवून घेऊन 15 मिनिट सुकेला पुरो तांदला र बसला रे ता यूज करेत 5 ब्याडगे मिरसांगी हुणा उदकांतू 15 मिनिट तिंबोका अर्ध ग्लास उडीदू सना उजेरी तांबडी जावते भाजून घेवका त्यात नेवच सोड्या हंग तांदूळ हावा लना पिटी कोण घेतस हे आपोडूक मिठा पिटी मणकी असता तशीची उडदा हुरण रेडी कोण घेवचे लना जावका मात्र पिटी तिंबेलाल मिरसांगी चिंचाम थोडे उदक घालून लना वाटून घेव्या 1 टेबलस्पून मीठ मसाल मस्त ड्राय असले थोडे उदक घालेत पूरा मिक्स करून 5 मिनिट बगलेन दोन घेव्या मसाल स्वल्प खाऊन पळेला री चिके मिरची असू का हंग मीठ आणि धरता तशा वापस घालतास होड पाना दकून मसाल लवचाक सूर करचे त्याची वैरी सनसना पान दोन घेवचे हंग ओटू शाव्या 10 पानं दोन घेतला ओटूची 3 लॉळ करीत पोडीक लावचाक बॉम्बे रुलाव काढतस तांदला पिठी असलं तांदला पिठी यूज करीत हक्काच थोड्याची उडदा हुरण घालारे पुरमोळ जाता 2-3 टेबलस्पून तूप हंग तूप आणि त्याला मिक्स कोने घालेत सना उजेरी बावडी धंकून भाजूका 5 मिनिट नंतर उमती घालून घेवचे आणि वापस तूप घालून घेवचे हंग तूप घालारी मस्त पुरमोळ जाता मरवळा पाना पोडी म्हळरी दुंपे तेलांतू तोळण करचे दुंपे तेल मेळना जल्दी विंगड खंचे तेल यूज करेत भाजीलारी विंगड टेस्ट तळलारी विंगड टेस्ट 1 लॉळंतू 12 पोडी जाला उन्होंने पोडी अशी खावचाक लायक रुची आमची वसरीक सब्सक्राइब करें ती वीडियो वेस्ट जाला रे लाइक करून शेयर करें ती थैंक यू टेक केयर बाय।